नवोदित कलाकारांना हक्काचे व्यासपीठ मिळावे यासाठी रंग समर्थ या भव्य राज्यस्तरीय चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन माजी आमदार चंद्रकांत मोकाडे यांच्या हस्ते झालं. यावेळी उद्योजक गणेश केंजळे, प्रदर्शनाचे आयोजक अतुल काटकर, प्रमोद माने आदी उपस्थित होते. नवोदित कलाकारांची विविध प्रकारची चित्रं या प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत. यामध्ये वॉटर कलर, ऑइल कलर, ॲक्रेलिक कलर, चारकोल स्केचेस, पेस्टल, पेन्सिल स्केच, कलर पेन्सिल या प्रकारातील चित्रे पाहायला मिळतात. यामध्ये निसर्गचित्र, पोर्ट्रेट्स अशी विविध प्रकारची चित्रे प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत. पुण्यासह सोलापूर, लातूर, महाड, रायगड, नगर, नाशिक, कोल्हापूर, मुंबई, सांगली, गोवा या भागातील कलाकारांच्या चित्रांचा या प्रदर्शनात समावेश आहे. अगदी वयाच्या 18-19 वर्ष वयोगटातील कलाकारांपासून 85 ते 86 वर्ष वयोगटाच्या कलाकारांची चित्र प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत. प्रदर्शनातील सर्व कलाकृतींमधून 5 सर्वोत्कृष्ट चित्रांना पारितोषिक प्रदान करण्यात येणार आहे. 13 जानेवारीपर्यंत सकाळी 11 ते रात्री 8 या वेळात हे प्रदर्शन यशवंतराव चव्हाण नाट्यगृहातील कलादालनात सुरू राहणार आहे. प्रत्येक व्हरायटी मध्ये लपलेले सगळे कलाकार आहे. आता ह्याच्याबरोबर इतकं काम हे रंगसंगत करतोय आम्ही. प्लस आता आम्ही सर हे मोठ्या प्रमाणात पुणे जिल्हास्तरीय म्हणजे बालेवाडी स्टेडियम मध्ये मोठा कार्यक्रम करायचा ठरवलं. आणि ह्या इतके उत्तम म्हणजे 10 वर्षाच्या 7 वर्षाच्या मुलीपासून 86 वर्षाच्या आर्टिस्ट आलेले आहेत सर. आणि यात सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे लेडीजचा आहे. 60-61 लेडीज आले सर. लेडी आहे सर मागितलं नाही. आणि इतकं उत्कृष्ट आणि सुंदर काम आहे की प्रत्येकाने ह्याचा आनंद घ्यावा.
आणि ह्या रंगसमर्थ पाठिंबा द्यावा अशी माझी विनंती आहे.